Chapter first, complex number, division of complex number. Now let Z1 equal to A plus IB and Z2 is equal to C plus ID of any two complex number where Z2 is not equal to 0. Here Z1 and Z2 are two complex number. इथे Z1 आणि Z2 काय आहे, दोन कॉम्प्लेक्स नंबर आहे. तर इथे आपल्याला काय करायचं, भागाकार घ्यायचा आहे. Z1 भागिले Z2, Z1 अपॉन Z2. मग Z1 काय आहे, A प्लस IB अँड Z2 आहे C प्लस ID. आता इथे आपल्याला डिव्हिजन करायचंय, तर इथे आपण काय करणार आहे, कॉन्जुगेट घेणार आहे Z2 चा. तर Z2 चा कॉन्जुगेट किती येणार आहे, Z2 चा कॉन्जुगेट आहे C मायनस ID. तर आपण कॉन्जुगेटनी न्यूमरेटरला आणि डिनॉमिनेटरला म्हणजे अंशाला आणि छेदाला आपण कॉन्जुगेट ऑफ Z2 ने आपण मल्टिप्लाय करणार आहोत. नाउ मल्टिप्लाय अँड डिवाइड बाय कॉन्जुगेट ऑफ Z2. A plus IB in divided by C plus ID into C minus ID, C minus ID equal to A plus IB in another bracket C minus ID divided by C plus ID, C minus ID. तर इथे आपल्याला ह्या दोन्ही ब्रॅकेटचं काय करायचंय, मल्टिप्लिकेशन करायचंय. तर तुम्ही असं सुद्धा करू शकता किंवा असं पूर्ण मांडून सुद्धा मल्टिप्लिकेशन करू शकता. C मायनस ID असं सुद्धा आपल्याला मल्टिप्लिकेशन करता येईल. A प्लस IB आणि C मायनस ID. आणि असं करायचं असेल तर आपण काय करणार, आधी A नी ह्या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचंय, मग प्लस IB नी ह्या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचंय. आता A इंटू C AC मायनस IAD, IB ने आता मल्टिप्लाय करायचे प्लस IBC आणि प्लस मायनस मायनस I स्क्वेअर BD. आणि इथे आपल्याला मल्टिप्लिकेशन करायचे. C नी आधी आपण ह्या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करू, नंतर ID नी मल्टिप्लाय करू, प्लस घालायचे मध्ये. आता C इंटू C C स्क्वेअर मायनस IDC प्लस IDC and minus I square or D square. Now as we know that I square is equal to minus 1. I square is equal to minus 1. Now put here I square is equal to minus 1. Here also I square is equal to minus 1. AC minus IAD plus IBC minus in bracket minus 1 BD divided by C square minus IDC plus IDC minus in bracket minus 1 D square. Now AC minus IAD plus IBC, negative negative positive, multiplication on two negative number equal to positive. दोन ऋण संख्यांचा गुणाकार धन संख्या असतो. मग ते अधिकचं चिन्ह आलं आणि इथे BD. C स्क्वेअर, आता हे दोन्ही कट होत आहेत कारण इथे साइन फक्त चेंज आहे, ह्याची मायनस आहे ह्याची प्लस आहे आणि सेम आहेत, त्याच्यामुळे हे दोन्ही कट करू आपण. इथे मायनस मायनस प्लस D स्क्वेअर म्हणजेच काय, AC प्लस BD. आता हा रिअल पार्ट आहे तो आपण एका कंसात घेऊ, AC प्लस BC. आता ह्याच्यामधून आपण काय कॉमन घेणार, I कॉमन घेऊ. इथे प्लसचं चिन्ह घालू, I कॉमन घेतलं तर आधी ही टर्म लिहून घेऊ आपण. आपण ब्रॅकेटच्या बाहेर I घेतलं म्हणजे ब्रॅकेटमध्ये किती घेणार, BC आणि हे मायनस AD अँड डिवायडेड बाय C स्क्वेअर प्लस D स्क्वेअर. C स्क्वेअर प्लस D स्क्वेअर. ह्याचा अर्थ काय होतो, AC प्लस BD डिवायडेड बाय C स्क्वेअर प्लस D स्क्वेअर प्लस I
and BC minus AD divided by C square plus D square. AC plus BD divided by C square plus D square plus I नंतर लिहिले तरी चालेल. BC minus AD divided by C square plus D square. आता ह्याच्यावरून आपल्याला काय समजतं, तर इथे रियल पार्ट हा एवढा आहे आणि हा पार्ट कोणता आहे, इमॅजिनरी पार्ट आहे ह्या कॉम्प्लेक्स नंबरचा. वेअर AC plus BD divided by C square plus D square belongs to R belongs to set of real number R, and BC minus AD divided by C square plus D square belongs to set of real number R. हा जर गुणाकार करायचा असेल, आपण हा आडव्या पद्धतीने केला, आपण हा असा मांडून सुद्धा गुणाकार करू शकतो. इथे आपल्याला काय करायचंय, ए गुणिले सी, ए सी. आता इथे कोणतंच चिन्ह नाही, मग प्लस धरायचं, प्लस प्लस, मग प्लस आय बी सी, आय बी इंटू सी, आय बी सी. मग आता हे जे आपल्याला मल्टिप्लाय करायचंय, ते निगेटिव्ह लिहू आपण, निगेटिव्ह आय ए डी, आणि ह्याला मल्टिप्लाय केल्याचं निगेटिव्ह आय स्क्वेअर बी डी. मग इथे ए सी, इथे प्लस आय बी सी मायनस आय ए डी, आणि मायनस आय स्क्वेअर मीन्स -1, मग -1 बी डी. मग ए सी प्लस इन ब्रॅकेट बी सी मायनस ए डी, बी सी मायनस ए डी आय and plus BD means AC plus BD in another bracket BC minus ADI. तर हे जे उत्तर आहे, हे उत्तर आहे एवढं. तर असा गुणाकार करून सुद्धा आपण हे लिहू शकतो, मांडू शकतो असं. नाहीतर मग आपण डायरेक्टली आडव्या पद्धतीने गुणाकार करून लिहायचं आहे. तर इथे आपण आज काय शिकलो, भागाकार शिकलो कॉम्प्लेक्स नंबरचा, डिव्हिजन ऑफ कॉम्प्लेक्स नंबर. दोन कॉम्प्लेक्स नंबर आहेत Z1 आणि Z2. Z1 भागिले Z2, Z1 डिवायडेड बाय Z2, Z1 अपॉन Z2. मग Z1 म्हणजे काय, I प्लस आय बी, Z2 काय आहे, C प्लस आय डी. तर असं जेव्हा डिव्हिजन असतं, असं जेव्हा भागाकार करायचा असतो, तेव्हा आपण काय करतो, ह्याचा कॉन्जुगेट घेतो. आपण ज्यांनी डिवाइड केलं, इथे डिनॉमिनेटरला काय आहे, C प्लस आय डी, तर ह्याचा कॉन्जुगेट काय येणार, C मायनस आय डी येणार. मग त्यांनी आपण अंशाला पण मल्टिप्लाय केला, अंशाला पण गुणले, आणि छेदाला पण C मायनस आय डीने आपण गुणलेले. आणि नंतर मग आपण हे दोन कंसांचा इथे गुणाकार केलाय, आणि C प्लस आय डी, C प्लस आय डीचा इथे गुणाकार केलाय, आणि आय स्क्वेअर इज इक्वल टू -1 आपण इथे ही व्हॅल्यू टाकलेली. आता इथे आपण जो भागाकार केला त्यामध्ये हा पार्ट कोणता आहे, ह्या भागाकाराचा हा रियल पार्ट आहे, आणि हा पार्ट कोणता आहे, इमॅजिनरी पार्ट आहे. एक्झाम्पल आहे, इफ Z1 इक्वल टू 3 प्लस 2i and Z2 इक्वल टू 1 प्लस I, then Z1 divided by Z2 equal to 3 plus 2i divided by 1 plus I. Z1 divided by Z2 equal to 3 plus 2i divided by 1 plus I. आता इथे आपल्याला न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर ला मल्टिप्लाय करायचे, कॉन्जुगेट ऑफ Z2. तर ह्याचा Z2 चा कॉन्जुगेट काय असणार आहे, Z2. इथे आपण काय करतो, कॉन्जुगेट घेतो म्हणजे काय करतो, इमॅजिनरी पार्टची आपण साइन बदलतो. ते प्लस आहे, आपल्याला मायनस करायची, 1 मायनस आय. तर ह्याने आपल्याला अंशाला आणि छेदाला म्हणजे न्यूमरेटरला आणि डिनॉमिनेटरला मल्टिप्लाय करायचे, 1 मायनस आय अँड 1 मायनस आय. म्हणजे काय, 3 प्लस 2i आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये 1 मायनस आय आणि 1 प्लस आय आणि 1 मायनस आय. मल्टिप्लाइंग न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर
by Z2 कॉन्जुगेट ऑफ Z2 1 प्लस I. मग आता हे आपण मल्टिप्लिकेशन करून लिहू इथे 3 इंटू 1 3 3 इंटू मायनस I मायनस 3I प्लस 2I इंटू 1 प्लस 2I प्लस 2I इंटू मायनस I मायनस 2I स्क्वेअर डिवायडेड बाय 1 इंटू 1 1 मायनस 1 इंटू I